हाँ बस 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 हलता कापो हलता यार हल्ला आणि येणार आहे म्हणून विठ्ठले आवडी म्हणून विठ्ठले Kumar
कमळ पाहुनी गणपती किती हातला कमळ पाहुनी गणपती किती हातला अशी कमळ होती गतीत डोळ्याची मोत्याची माळ होती गतीत
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
समोर जाऊन कुर्बान मंदिराच्या समोरून मंदिराच्या बाहेर थांबायचे. गणपतीला मानवून दिला. सर्वांनी बाजूला व्हायचंय. गणपतीच्या समोरून बाजूला व्हायचंय. सर्वांनी गणपतीच्या गाडीच्या समोरून बाजूला व्हायचंय. थोडासा प्रभू भक्ताचा काही पारी प्रभू संकट जडकर हारी तव भाद्रपदे शुद्ध चतुर्थीयेसी सकलांना आश्रय देती. सर्वांनी तव भाद्रपदे शुद्ध चतुर्थीयेसी आश्रय देती. दोन मिनिटं सगळ्यांनी शांत राहा. 2 मिनिटं शांत राहा. 2 मिनिटं शांत राहा. हाईट किती भक्ताचा काही वारी हवा सोडून जर होता तर बघूया. प्रभू संकट जडकर हारी विघ्न हरता तू अससी दया घन नीळा प्रेमाने मांडली सेवा. विघ्न हरता तू अससी दया घन नीळा प्रेमाने मांडली सेवा. प्रभू भक्ताचा काही वारे
शिरोडा येथील श्रीदेवी माऊली देवस्थानमध्ये सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा उद्यापासून होतोय. धार्मिक विधी उद्यापासून सुरुवात होणार आहेत. मात्र या संपूर्ण सोहळ्याला आजपासूनच सुरुवात झालेली आहे. श्री गणेशाची मूर्ती आजगाव सीमेवरून मंदिरापर्यंत श्रीदेवी माऊली मंदिरापर्यंत आणण्यात आलेली आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि वारकऱ्यांच्या भजनाने ही मूर्ती जी आहे ती आज मंदिरामध्ये आणलेली आहे आणि एक चैतन्यमय वातावरण शिरोड्यात आपल्याला पाहायला मिळते. आजपासूनच सायंकाळी ही मिरवणूक सुरुवात झाली आणि अगदी आजगावच्या सीमेपासून ती या ठिकाणी माऊली मंदिरपर्यंत ही जी मिरवणूक आहे ती आलेली आहे. या मिरवणुकीमध्ये आपले पारंपरिक ढोलवाद्य असेल, वारकरी मंडळी असतील, त्याचप्रमाणे महिला पुरुष हे पारंपरिक वेशभूषेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. पुढील जो कार्यक्रम उद्या 4 दिवस आणि पुढील 4 तारीखपासून ते पुढील 10 दिवस जो हा कार्यक्रम चालणार आहे तो एक धार्मिक मोठा कार्यक्रमाचं आयोजन या संपूर्ण श्रीदेवी माऊली देवस्थानच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत सर्व विश्वस्त मंडळ त्यांचं आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आज सुरुवात झालेली आहे, उद्यापासून कशा प्रकारे हे कार्यक्रम असतील हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अध्यक्ष या कमिटीचे, आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे उद्यापासून हा कार्यक्रम सुरू होईल आणि आजपासून या कार्यक्रमाला कशी सुरुवात झाली? उद्या सकाळी गणपती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात होईल. तदनंतर ब्राह्मण श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थानच्या या 16 वर्षांनी होणाऱ्या सहस्त्रचंडी सोहळ्याची सुरुवात आज गणपतीच्या आगमनाने झाली. तसेच सकाळी गणपतीचे पूजन करून ब्राह्मण विधी सहस्त्रचंडीला सुरुवात होईल. तसेच तदनंतर रोज कीर्तन, भजन, गायन असे कार्यक्रम होतील व रात्री करमणुकीचे कार्यक्रम असतील. या संपूर्ण सोहळ्यानिमित्त संपूर्ण बाजारपेठमध्ये सजावट करण्यात आलेली आहे. तसे शिरोडा गाव कशा प्रकारे सजवण्यात आलं आहे, काय? सगळं शिरोडा गाव हे भक्तिमय वातावरणात सजून आहे. प्रत्येकजण या भक्तिमय वातावरणाचा आनंद घेत आहे. आम्ही पाहतोय की संपूर्ण मंदिरापासून ते पूर्ण शिरोडा बाजारपेठ असेल लाइटिंग करण्यात आलेली आहे, पताका लावण्यात आलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल? नाही, शिरोडा गावात सजलेला आहे. पूर्ण गाव सजून तयार आहे उद्याच्या कार्यक्रमासाठी. साधारण ह्या कार्यक्रमासाठी किती पुरोहित या ठिकाणी असणार? 50 ते 55 ब्राह्मण या विधीसाठी उद्यापासून काम करणार आहेत. साधारणतः हा जो सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा आहे हा किती वर्षांनी होतोय आणि कशा प्रकारे याची तयारी करण्यात आली? 2009 साली सर्वप्रथम सहस्त्रचंडी सोहळा पार पडला. त्या अगोदर 1983 साली शतचंडी सोहळा पार पडला आणि हा जवळपास 16 वर्षांनी पुन्हा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा श्रीदेवी माऊलीच्या प्रसादाने कृपाप्रसादाने आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि शिरोडा किंवा शिरोड पंचक्रोशीतील सर्व गावांमध्ये एवढा उत्साह आहे. जास्त करून महिला वर्गांमध्ये तर आमच्या अपेक्षेच्या बाहेर उत्साह आहे. घरोघरी आकाशकंदील लावण्यात आलेले आहे. लोकांनी वाडीवार लाईटिंग केलं आहे, रांगोळी घातलेली आहे, पताका लावलेल्या आहेत. संपूर्ण बाजारपेठ सजलेली आहे आणि उद्यापासून संपूर्ण शिरोडा गाव 12 दिवस शुद्ध शाकाहारी, मच्छी, मांस काही सर्व वर्ज्य ठेवून अत्यंत भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपूर्णपणे पार पडण्यात येईल. साधारणतः किती भाविक या कार्यक्रमाला येतील असा आपला अंदाज आहे? आमच्या अपेक्षेच्या बाहेर आज जवळपास मिरवणुकीला 4 ते 5 हजार भाविक उपस्थित होते. उद्यापासनं मला मंदिर परिसरामध्ये उद्यापासनं किमान 4 ते 5 हजार भाविक दररोज हजर राहतील. शेवटच्या दिवशी तर 20-25 हजार भाविक सिंधुदुर्ग जिल्ह्यातून या कार्यक्रमाला येतील. तसेच देवस्वाऱ्या पण आजूबाजूच्या गावातून येणार आहेत. त्यावेळी त्या गावचे भाविक लोक पण यामध्ये सहभागी होणार आहेत. सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा बऱ्याच वर्षांनी गावात होतोय. विविध गावातील जे प्रमुख गावकरी आहेत किंवा त्या ठिकाणच्या देवता आहेत त्या येणार आहेत. कोणकोणत्या गावातील येणार आहेत, काय सांगा? प्रथम आधी आमच्या इकडे अधिक येणार 3 गावाचा मेळेकर म्हणजे आजगाव या देवतेला आम्ही स्वामी मंदिर नेलेलं आहे. त्याचप्रमाणे आरवलीतील मोठा देव म्हणजे वेतोबा आणि सातेरी त्या देवस्थानाला सुद्धा आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे रेडीतील माऊली देवी तिला सुद्धा दिलेलं आहे. त्याचप्रमाणे 40 गावात त्याचप्रमाणे तिरड्यातील सुद्धा माऊलीला दिलेलं आहे. आणि आमची सातारा
पंचकृषी आरोस अशा आमच्या जी ते पंचकृषीमध्ये आणि आमच्या नाही म्हटलं ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणून जे काय देवस्थानं मूर्त आहेत त्या सर्व देवतांना आम्ही आमच्या माऊली पंचायतन देवस्थानच्या वतीने म्हणून आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते निमंत्रण स्वीकारून ते सुद्धा येणार असं आम्हाला सांगितलेलं आहे. जसं आम्ही देवस्थानला आम्ही निमंत्रण दिलं त्याचप्रमाणे शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. आमच्या सिंधुदुर्गातील कलेक्टर साहेब, जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे पोलीस खात्यातील वेंगुर्ला तालुका तहसीलदार, सावंतवाडीतील सुद्धा नगरपालिका, वेंगुर्ला तालुक्यातील सुद्धा नगरपालिकेला जे काय शासकीय म्हणून जे असे आमचे काय हे आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्वांना आम्ही देवस्थानतर्फे आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा या अगोदर सुद्धा शिरोडा गावात झालेला होता. त्यावेळेचे तुम्ही सुद्धा बघण्यातले जाणकार मंडळी आहात, तर त्यावेळी कसा होता आणि आताच्या याच्या दोघांमध्ये फरक काय असेल आणि कशा प्रकारे हा सोहळा या ठिकाणी होते काय सांगा? कोकण 7च्या माध्यमातून मी सर्व भाविकांना या सहस्त्रचंडी सोहळ्याबद्दल सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. 2009 सालचा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा आणि आताचा 2025 मधला सहस्त्रचंडी सोहळा मध्ये 16 वर्षाचं अंतर आहे. पण खास माझ्या दृष्टीने महत्त्वाची बाब म्हणजे ह्या दोन्ही सोहळ्याच्या समितीचे अध्यक्ष माझे दोस्त मित्र राजन शिरोडकर होते. 9 सालात एवढी तंत्रज्ञान सुधारलं नव्हतं. आज आपण तंत्रज्ञानाचा वापर करून जास्त लोकांपर्यंत पोचतोय आणि त्यांना या सोहळ्याचा आपण फायदा देतोय. आणि मला निश्चित माहीत आहे की जास्तीत जास्त लोक या सोहळ्याला येतील, कारण असा सोहळा परिसरात पूर्वी घडलेला नाही आणि पुढे होईल असं नाही म्हणत नाही मी, पण असा होणार नाही एवढं मी निश्चित सांगू शकतो. 9 साली मी विश्वस्त म्हणून या सोहळ्यात सहभागी झालो होतो आणि आता 25 सालाही मला ते भाग्य मिळतं आहे. याबद्दल श्री देवी माऊलीचे मी शतशः आभार मानतो. भाविकांना काय आवाहन कराल? भाविकांनी आमची जी श्री देवी माऊली आहे ही अतिशय भक्तांना पावणारी देवी आहे, जगन्नाथ स्वरूपिणी देवी आहे. तर प्रत्येकानं ज्यांना आमंत्रण कुठच्याही माध्यमातून पोचू दे त्यांनी अवश्य या सोहळ्याला भेट द्यावी आणि श्री देवी माऊलीचे आशीर्वाद घ्यावेत आणि हा सोहळाचा आनंद घ्यावा, अनुभवावा असं मी प्रत्येकाला आवाहन करेन.